एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया, पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंहगर्जना. तेव्हा मला सुद्धा सुनीलला कार्यक्रम ठेवला, त्याचं एक निमित्त साधून तुमचं सगळ्यांचं दर्शन झालं. हे माझं भाग्य समजतो सुनीलच्या कार्यक्रमामध्ये. मी त्यामुळे सुनील असाच कार्यक्रम मधून अजून ठेवत जाय आणि मला तुझ्या कार्यक्रमात सगळ्यांच्या भेटीगाठी होत राहतील. मित्र, सुनील एक अत्यंत चांगला कार्यकर्ता आहे. मी आज नाही, गेले 15 वर्ष सुनीलला ओळखतो. सतत आपल्या भागातलं काम, आपल्या भागातल्या लोकांशी संपर्क ठेवण्याचं जे त्याचं कसाब आहे. मी तर सुनीलला सांगत असतो की तुझ्यातले जे गुण आहेत ते सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आले पाहिजे. कारण आज तर काही निवडणूक नाही, आज निवडणूक नाही आहे, पण निवडणूक नसताना सुद्धा आपल्या सगळ्यांना एकत्र आणण्याचा योग या ठिकाणी सुनीलला आणला. त्याबद्दल मी सुनीलचं अभिनंदन करतो. आणि पुन्हा पुढच्या वर्षी सुनील जगतापला तुम्ही सुनील जगताप नगरसेवक म्हणून या ठिकाणी आमंत्रित करा, एवढी आग्रहाची विनंती करतो. मी माहिती टंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंहगर्जना. पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवाया उरी भिनू दे, ताही दिशा या तुम दे. जोश नवाया उरी भिनू दे, ताही दिशा या तुम दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे.